कसे आहात मित्रांनो? पावसाळ्याचा आनंद घेताय ना? मस्त पाऊस पडत असतो आणि या पावसात भिजण्याचा आनंद काही औरच असतो. पण मित्रांनो, या पावसामध्ये भिजता भिजता आपण कधी आजारी पडतो हे आपल्यालाच कळत नाही. मग आपल्याला नाना प्रकारची औषधं घ्यावी लागतात. पण घाबरू नका मित्रांनो, आम्ही आहोत ना. मित्रांनो, या चॅनलचा उद्देशच हे आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत योग आणि आयुर्वेदिकमधल्या उपचार पद्धती पोहोचवायच्या आहेत आणि जे विनाकारण आपण औषधं वापरतो ते बंद करायचे आहे. आज आपण सर्दी, खोकला, ताप हे झाल्यानंतर करायची साधी प्राणायाम, मुद्रा आणि काढे याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. कुठलाही प्राणायाम करताना सुरुवातीला आपल्याला काही शुद्धिक्रिया कराव्या लागतात. त्यामधली एक शुद्धिक्रिया आहे कपालभाती. कपालभाती करण्यासाठी आपण मांडी घालून किंवा पद्मासनात बसायचं आहे. पाठीचा कणा, आपलं शोल्डर्स हे स्ट्रेट ठेवायचे आहे. नजर समोर ठेवायची आहे आणि आपण श्वास घेताना आपलं पोट पुढे आलं पाहिजे आणि श्वास सोडताना पोट मागे गेलं पाहिजे. कपालभातीमध्ये आपल्याला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडताना पोटामधून तो श्वास सोडायचा आहे, फोर्सफुली सोडायचा आहे. तर अशा आपण 30 काउंट करू शकतो. त्याची क्रिया माझी फेवरेट अशी सिंहक्रिया आहे. सिंहक्रियेसाठी आपल्याला चित्रात दाखवल्याप्रमाणे हात आणि पायांची रचना करायची आहे. आपली जीभ बाहेर काढायची आहे आणि आपल्या घशामधून श्वासोच्छ्वास आत बाहेर करायचा आहे. यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा आवाज जसे असा येतो, तरच ही क्रिया बरोबर आहे असं समजलं जातं. आपल्या क्षमतेनुसार किंवा जास्तीत जास्त 21 वेळा आपल्याला श्वास आत बाहेर करायचा आहे आणि हे प्राणायाम झाल्यानंतर जीभ आतमध्ये घ्यायची आहे आणि मिनिटासाठी स्थिर बसायचं आहे, करून आपल्या जिभेला आराम भेटेल. तर आपण पाहणार आहेत भ्रामरी प्राणायाम. यासाठी चित्रात दाखवल्याप्रमाणे आपल्याला सुखासनात किंवा पद्मासनात बसायचं आहे आणि हाताची रचना करायची आहे. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना भुंग्याचा आवाज करायचा आहे. जसे श्वास सोडताना असा आवाज करायचा आहे. असा आवाज तुम्ही 10 ते 15 मिनिटासाठी करू शकता. प्राणायाम अतिशय उपयोगी प्राणायाम आहे आणि ज्यांना ब्लड प्रेशर किंवा हायपर टेन्शनचा त्रास आहे त्या लोकांनी हे आसन जरूर करायचं आहे. आपण पाहणार आहेत मुद्रा. मित्रांनो, चित्रात दाखवल्याप्रमाणे या सर्व मुद्रा आपल्याला थंडी, ताप किंवा खोकला आला असेल तर तुम्ही यूज करू शकता. यातल्या काही महत्त्वाच्या आहेत जसे लिंग मुद्रा, पृथ्वी मुद्रा आणि अपान मुद्रा. या मुद्रा तुम्ही नक्की ट्राय करा. सोबतच तुम्ही घरगुती काढेही ट्राय करू शकता. जसे काळा तुळशीच्या पानाचा रस घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 चमचा आलेचा रस आणि 3 पाकळ्या लसूण आणि चवीपुरता गूळ हे एका गरम पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला सर्दी, ताप, अंगदुखी, डोकेदुखी एकदाच होत असेल तर तुळशीची पाने अर्धा मूठ घ्यायची आहे. त्यामध्ये 2 चमचे आले, चवीपुरता गूळ, अर्धा चमचा हळद आणि थोडाच गवती चहा घ्यायचा आहे आणि तो गरम पाण्यामध्ये साधारणपणे 3 ग्लास पाणी गरम करून त्यामध्ये हे पदार्थ मिक्स करून परत थंड करून तुम्हाला हे मिश्रण घ्यायचं आहे. मित्रांनो, आम्ही जे उपाय दिलेले आहे ते तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला काही तुमचे सजेशन्स असतील तर ते सांगा आणि या पावसाचा मनमुराद आनंद घ्यायला विसरू नका.